कस्तुरी पायगुडे राणे यांचं. नमस्कार. कस्तुरी, M2G2 या स्वरमंचावरती तुमचं स्वागत आहे. तर सुरुवातच एखाद्या बंदिशीने आपण करूया, चालेल? जरूर. कस्तुरी, भूपरागातल्या या प्रसन्न बंदिशीने तुम्ही खूप छान सुरुवात केलीत. धन्यवाद. मुळामध्ये एक संगीत तुमच्या घरात होतं का? गाण्याचं वातावरण आमच्याकडे, म्हणजे शिकलेलं कोणी नाही, कोणी गायक नाहीत आमच्या घरामध्ये. परंतु आई वडिलांना जास्त करून गाण्याची आवड पहिल्यापासून, म्हणजे मला आठवते तेव्हापासून लहान वयात किशोरीताईंच्या, पंडित कुमार गंधर्वांच्या कॅसेट्स आमच्याकडे होत्याच. म्हणजे तेव्हा मी ऐकत होते असं नाही, पण होत्या. म्हणजे मला माहिती होतं की हे कोणीतरी आपल्याकडे ऐकतंय. आणि आईलाही रुची होती, गाण्याची आवड बाबांना असल्यामुळे त्यांनी मला थोडीशी, मला त्याच्यामध्ये आवड आहे असं जेव्हा त्यांना लक्षात आलं तेव्हा त्यांनी मला शिकायला पाठवलं. आणि घरामध्ये तसं गाणं, म्हणजे गायकी अंगाचं गाणं नसल्यामुळे साहजिकपणे मी सुरुवातीला परीक्षा पद्धतीनेच गाणं शिकले. बरं. आणि विशारदपर्यंत तसं शिकले. सुरुवातीला सौ सुषमा थेटे यांच्याकडे एक वर्ष शिकले. आणि त्यानंतर मग मी शाळेत शिकत असताना नीता भाबे पुण्याच्या आहेत, त्यांच्याकडे मी विशारद पूर्ण केलं. बरं. आणि मग त्यानंतर, म्हणजे तसा प्रवास माझा चालूच होता. आणि मग पुढे महाविद्यालयामध्ये शिकत असताना मग BA केलं मी
त्याच्यामध्ये मग तेव्हा मी डॉक्टर वीणा सहस्त्रबुद्धींकडे गाणं ऐकायला म्हणून जायचे काही वर्ष केवळ. कारण नंतर मग मला असं वाटलं की आता पुढे आपण, कारण सवाई गंधर्व महोत्सवाला माझे वडील मला कायम नियमितपणे न्यायचे, मग तेव्हा असं वाटायचं की अरे हे गाणं हे ते वेगळं आहे, आपण शिकतोय ते वेगळं आहे, मग अशा स्वरूपाचं त्याच्या जवळ तरी जाण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे असं मला वाटायचं. त्यामुळे मग गायकी अंगाने शिकायची इच्छा झाली, पण एवढ्या लगेच कोण शिकवणार म्हणून मग मी वीणाताईंकडे त्यांची परवानगी घेऊन त्यांचा रियाज ऐकायला जायचे जेव्हा त्या त्यांच्या शिष्यांना शिकवायच्या. मग मी मला ललित कला केंद्रामध्ये विद्यापीठात MA ला प्रवेश मिळाला संगीत करण्यासाठी, संगीत विभागात. आणि मग तिथे मी सौ आरती अंकलीकरांकडे शिकायला सुरुवात केली. वा, म्हणजे आरतीताईंसारखी इतकी प्रगल्भ आणि प्रतिभावान गुरु तुम्हाला लाभलेले आहेत. आरतीताईंच्या एकूणच सांगीतिक दृष्टिकोनाबद्दल काय सांगता येईल? काही जणींना सुगम संगीतात गती असू शकेल, किंवा काही जणांना उपशास्त्रीयमध्ये गती असू शकेल, काही जणांना पूर्णपणे फिल्म म्युझिकच करायचं असेल, तर त्याला त्यांची कधीच ज्ञान असते. म्हणजे त्यांनी शास्त्रीय जरी आम्हाला शिकवलं, आम्हाला अगदी सिलेबसप्रमाणे त्यांनी आमचे रागही करून घेतले होते MA च्या वेळेस, पण त्यांचा असा कधी अट्टहास नव्हता की तुम्ही फक्त क्लासिकलचा प्रोग्राम आला तरच करा. त्यामुळे त्यांनी प्रत्येक कलाप्रकारामध्ये कुठल्याही याला न्यून त्यांनी मानलं नाही, आणि प्रत्येकीला ज्याप्रमाणे तिची घडण होते किंवा आवड होती त्याप्रमाणे त्यांनी प्रोत्साहन दिलं. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचा सांगीतिक दृष्टिकोन पुष्कळ व्यापक आहे. तर मग आरतीताईंनी शिकवलेलं असं काहीतरी विलक्षण वेगळं आम्हाला काय ऐकवणार? मी एक झुला सादर करते. जरूर. मेहंदी रचाओ